आज मी भोगीची भाजी बनवणार आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघा. मी आता हे खरं ना म्हणजे शेतात पिकलेलं सगळं म्हणजे भाज्या घ्यायच्या आहेत, पण आम्ही आता सगळ्या विकतच आणले आहेत. हे बघा, हे गाजर घेतले थोडंसं, नंतर वांगी, एक भोपळी मिरची घेतली आहे, टोमॅटो, बटाटा, थोडीशी फरसबी, नंतर शेंगदाणे, हे पावटे आणि हे थोडेसे मटार. आता हे मटार आणि पावटे ना हे शिजणार नाही आहेत म्हणजे ह्या भाज्यांबरोबर, ह्या भाज्या लवकर शिजतील आणि म्हणून मी 3 आहेत ना जरा कुकरला 2 शिट्या करून घेणार आहे आणि नंतर फोडणीला घालते. ती फोडणीला कशी घालायची ते दाखवते. शेंगाच्या शेंगा, हां, शेंगाच्या शेवग्याच्या शेंगा ना ते हवे होत्या, पण ते नाही आहेत बघा, इथे मिळत नाही आमच्याकडे म्हणजे कणकोला सगळ्या भाज्या, कारण काय माहिती, पण आज खरं यायला हव्या होत्या पण आल्याच नाही. सकाळी जाऊन बघून आलो पण नाही मिळाले आहेत, तर ती घातली तर आणि जरा वेगळी छान चव येते त्याला. पण ह्या ज्या भाज्या आहेत आपल्याकडे ज्या उपलब्ध असलेल्या भाज्या, त्या भाज्या घालून आपण त्यात थोडी तीळ घालायचे, खोबरं घालायचं आणि ती भाजी करायची. त्याला आजच्या दिवशी खूप चांगली चव येते आणि त्याला भाकरी, बाजरीची भाकरी आणि त्याच्यावर ह्याचा सगळ्याचा नैवेद्य देवाला दाखवायचा असतो आणि नंतर मग ते आपण सगळ्यांनी खायची. तर आता पहिल्यांदा मी हे 3 जे आहेत ना, जरा 2-2 शिट्या करून घेते, कारण हे पावटे ना लवकर शिजणार नाही आहेत. ह्या भाज्या पटकन शिजतात, पण ह्यांना जरा 2 शिट्या करून घेते आणि नंतर फोडणी कशी करायची ते दाखवते. पावटे आणि शेंगदाणे यांना 2 शिट्या करून घेतल्या त्या कुकरला. आता ह्या बाकीच्या भाज्या, ह्या टोमॅटो, कांदा फोडणीला, ही थोडीशी फरसबी, हे गाजर थोडंसं, ही 2 वांगी घेतली होती, 1 बटाटा आणि ही शिमला मिरची. आपल्याला सांगितलं मगाशी की हे मिळालं नाही, शेवग्या शेंगा मिळाल्या नाही, त्या जर असं तर खूपच सुंदर भाजी झाली असते. तर आता विशेष म्हणजे ना, ही भाजी आपण भोगीची भाजी नाही सरकुलामध्ये करणार आहोत. तर मी हे सरकुल आहे ना गरम करत ठेवलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये तेल घालते फोडणीसाठी. हे बघा, 2-3 चमचे तेल घातलं आहे. चांगलं तेल तापलं ना की आपण फोडणी करूया. पहिल्यांदा कढीपत्ता घालते. बघा, तापलं आहे तेल. थोडासा हिंग घालणार आहे, तर वांगं वगैरे आहे ना म्हणून त्याच्यासाठी. आणि कांदा घालते. आपलं सरकुल तापले, आवाज बघा आला. आणि हा टोमॅटो थोडा वेळ आपण परतून घेऊया जरा, नंतर बाकीचं सगळं साहित्य घालूया. आता हे सरकुल म्हटलं तर पूर्वी ना आमच्याकडे लाकडाचे डाव होते. आता मी हे लाकडाचा चमचा आपला उंगलाचा निर्लेपला वापरतो ना, तो घेतला आहे. ह्या सरकुलामध्ये भाजी केली तर त्याला आणखीन चांगली चव येणार आहे. बघा, मी हे सरकुल ठेवून दिलं होतं ही भाजी करण्यासाठी. नंतर मग काय माशाची आमटी वगैरे तुम्हाला दाखवेल ह्याच्यामध्ये मी. तर आता मी पहिल्यांदा भोगीची भाजी करते. तर आपण सरकुल कसं वळसवायचं याचा पण व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तेव्हा तो पण व्हिडिओ बघा तुम्ही. आता मी थोडंसं मीठ टाकते, कारण कांदा आणि टोमॅटो मऊ व्हायला पाहिजे ना, ह्याच्यासाठी लवकर मऊ होतो. आणि काय तो शिजणार आहे, कारण आपण आता फरसबी, बटाटा आधी शिजून घेणार आहोत आणि वांगं शेवटी, कारण मला वांगं माहिती आहे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा शिजतं. मग आपण वांगं टाकले सगळेच आपलं, आता आपण एकदम टाकलं तर काय होणार, बटाटा शिजायला जास्त वेळ लागतो, वांगं एकदम शाप त्याचं शिजून जाईल. म्हणून आपण आधी बटाटा, भोपळी मिरची, फरसबी, गाजर शिजून घेणार आहोत आणि शेवटी मग वांगं आणि ह्या उकडून घेतल्या भाज्या घालणार आहे. हे बघा, चांगलं तापलं आहे. आता थोडीशी पाव चमचा हळद घालते, नंतर आपलं मालवणी लाल तिखट, तुम्हाला तिखट ज्याप्रमाणे हवं ना त्याप्रमाणे तिखट घालायचं आहे. मी आता 1.5 चमचा घातले आहे. आता मी गाजर आणि फरसबी घालते. त्यांना पण शिजायला वेळ. आणि बटाटा, ह्या एवढ्या आधी भाज्या शिजून घेणार आहे आणि त्यात बटाटा थोडा मऊ झाला ना की मग वांगं घालणार आहे. सुंदर सुवास आला आहे चांगला. आता हे सरकुल आपलं बाकीच्या भाज्या करण्यासाठी किंवा आमटी करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 ग्लासभर मी पाणी घालते आणि झाकण ठेवून आपण हे बटाटा वगैरे शिजून घेऊया. झाकण ठेवते आणि गॅस फुल ठेवला आहे. 5 मिनटं झाली आहेत. बघूया आपण. बटाटा जास्त नको, थोडा शिजला तरी बसलं. हे बघा, शिजलं आहे बटाटा. आता मी ही वांगी घालते. वांगी का 5 मिनटात शिजतील. नंतर ही शिमला मिरची आणि हे सगळं मटार आणि पावटे आणि शेंगदाणे. आता हे चांगलं आपण ढवळून घेऊया. बघा, थोडंसं पाणी घालूया, पाणी लागणार आहे अजून.
आधी पण झाकणात गरम पाणी किती करत ठेवायचं ह्याच्यात, आणि ते पाणी नंतर गरम पाणी झालं ना की नंतर ते ओतायचं. हां, तर आणि 5 मिनटं आपण हे सगळं शिजवून घेऊया. आणि नंतर खोबरं थोडंसं आणि कोथिंबीर, थोडासा गरम मसाला घालणार आहे की झाली भाजी आपली तयार. हे बघा 5 मिनटं झालेली आहेत. भाजी आपली चांगली शिजली आहे बघा. वांग आणखीन 5 मिनटं शिजू दे, कारण वांग शिजायला हवं. त्याला शिजलं आहे तसं आहे बघा वांग बघा. चांगलं शिजलं, मऊ झालं ना की जरा चांगली चव येते त्याला. आता आपण यात मीठ मगाशी थोडं घातलेलं ना, आता मीठ बघून नंतर मीठ घालणार आहे. आणि 5 मिनटं शिजून दे आपण, तोपर्यंत वाट बघूया त्याची. 2-3 मिनटं झाली आहेत, बघूया भाजी आपली शिजली आहे का. बघा शिजली आहे वांगी वगैरे. काय काय लोक याच्यात वाटप टाकतात, आम्ही वाटप टाकत, मी वाटप नाही टाकत ह्याच्यामध्ये. तर हे किसलेलं खोबरं, ओलं खोबरं घालणार आहे आणि कोथिंबीर आणि थोडासा आता किचन किंग मसाला घालणार आहे. गरम मसाल्याऐवजी आपण किचन किंग मसाला घातला ना तर त्याला आणि चांगली चव येते. 1 चमचाभर किचन किंग मसाला. आता ही भाजी आपली तयार झाली. आपण खोबरं वगैरे घातलं आहे. आता वरून हे थोडी तीळ घालायची, म्हणजे ही भाजी आपली पूर्ण झाली. आणि मग ही आता भाजी घ्यायची आणि भाकरी आपण देवाला नैवेद्य म्हणून दाखवायचा. तीळ घातले ना ही भाजी आपली पूर्ण झाली, शिजून पूर्ण झालेली आहे. तर अशा प्रकारे आता ही आपली भोगीची मिक्स भाजी तयार झाली आहे बघा. विशेष म्हणजे आपण ती सर्कुलात केली आहे, त्यामुळे आणखीन एक वेगळी चव येते. या मातीच्या भांड्यामध्ये आपण कुठचाही पदार्थ मातीच्या भांड्यात केला ना की त्याला वेगळी चव येते. पूर्वी लोक सगळी उकडवायची, त्यांच्या सर्कुलं वेगळी असायची, आणि फोडणीला तळण्याची, म्हणजे फोडणीला द्यायची सर्कुलं वेगळी असायची. आता हे सर्कुल मी आता हे काय ते जे फोडणी घालण्यासाठी तयार झालं माझं सर्कुल आता हे. तर अशा प्रकारे ही आपली भाजी तयार झाली आहे. तर मित्रांनो, भोगीच्या दिवशी बनवली जाणारी भोगीची भाजी ही तयार झालेली आहे. ही भाजी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.